ब्रेकनंतर स्वागत मुद्दा महाराष्ट्राचा मध्ये. आज अंगारकी चतुर्थी, सिद्धिविनायक गणपती मंदिर न्यास ट्रस्टकडून आज अंगारकी संकष्टी चतुर्थी निमित्तानं 24 तास ऑनलाईन बाप्पाचं दर्शन मिळणार आहे भाविकांना. मंदिराबाहेर LED स्क्रीनवरती थेट प्रक्षेपण देखील दाखवलं जात आहे. भाविकांची मंदिराच्या बाहेर कळसाचं दर्शन घेण्यासाठी गर्दी होऊ नये याकरता पोलीस बंदोबस्त सध्या प्रभादेवीमध्ये तैनात आहे. याविषयी आदेश बांदेकर यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे यांनी. दरवर्षी सिद्धिविनायकाच्या मंदिराबाहेर अंगारकी चतुर्थीच्या दिवशी प्रचंड मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. आज मात्र कोरोना काळामुळे ऑनलाईन दर्शन सगळ्या भाविकांना मिळणार आहे, परंतु याकरता मंदिराच्या ट्रस्टने सुद्धा विशेष काळजी घेतलेली आहे. सर्व कोरोना नियमांचं पालन करत इथं बाहेर जर आपण बघितलं तर येणारे जाणारे जे भाविक आहेत ते बाप्पाचं दर्शन घेत आहेत. सोबतच आपल्यासोबत आता बातचीत करण्यासाठी आदेश बांदेकर जी आहेत. एकूणच अंगारकी चतुर्थी म्हटली की भाविकांची गर्दी अपेक्षित असते, परंतु कोरोनामुळे सध्याचं चित्र जरा वेगळं आहे. खरं आहे, लाखो भाविक अंगारक संकष्टीच्या दिवशी इकडे येतात, खूप गर्दी असते आणि आपण बघितलं की कोरोनाचं संकट आहे आणि हा संसर्ग रोखण्यासाठी सिद्धिविनायक गणपती मंदिर न्यासाच्या सर्व विश्वस्तांच्या वतीने जेव्हा आवाहन करण्यात आलं की आपण ऑनलाईन सिद्धिविनायकचं जे अधिकृत पेज आहे त्याच्यावरून आपण सिद्धिविनायक गणपती मंदिरातले सगळ्या पूजा याचं ऑनलाईन दर्शन घेऊ शकणार आहात. तसंच सिद्धिविनायक टेम्पल ॲप मोबाईलवर डाउनलोड करा आणि दर्शन घ्या, पूजा करू शकता. लोकांनी, तमाम भाविकांनी, जगभरातल्या भाविकांनी या आवाहनाला प्रतिसाद दिलेला दिसत आहे आणि म्हणूनच आपण बघितलं तर आतमध्ये यथासांग पूजा सर्व नियमांचं पालन करून होते आहे आणि भाविक सगळे दर्शन घेत आहेत. खरं तर कोरोना काळामध्ये सुद्धा बाहेर नागरिकांची किंवा भाविकांची संख्या आपल्याला पाहायला मिळते. तिथून सुद्धा बाप्पाला प्रार्थना असतील त्या केल्या जातात आणि एकूणच संकट हे जे काही आपत्ती, आता नैसर्गिक आपत्ती आणि कोरोनाची आपत्ती, ह्या सगळ्याच्याच बाबतीत प्रार्थना तर नागरिकांकडनं, भाविकांकडनं आणि अनेकांकडनं होती आहे. खरंच आहे, सिद्धिविनायकाच्या चरणी प्रत्येकजण प्रार्थना करत असतो आणि म्हणूनच अंगारक संकष्टीच्या दिवशी पहिल्यांदा सर्व गुरुजी, मंदिराच्या न्यासाचे सर्व कर्मचारी, गणेश याग आता 8:30 सुरू होईल आणि गणेश यागसुद्धा यथासांग या ठिकाणी आज संपन्न होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर हे संकट जाऊ दे ही प्रार्थना आम्ही सर्वजण करतो आहोत. आपण सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्र आणि महाराष्ट्रावरती येणारी विविध संकटं, पाठोपाठ देशावर येणारी संकटं, यासाठी कोरोनाच्या बाबतीत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे सातत्याने आवाहन करत असतात. सर्व आपत्कालीन सेवेतील मंडळी सज्ज आहेत आणि अशा वेळेला हे लवकरात लवकर संकट जाऊ दे रे बाप्पा अशी प्रार्थना आम्ही सगळे आज सिद्धिविनायकाच्या चरणी करतो आहोत. सर्व भाविकांनी सुरक्षित राहावं आणि कोरोनाचं संकट लवकरात लवकर नाहीसं होऊन पुन्हा त्या गर्दीने सगळ्या भाविकांची पावलं मंदिराच्या दिशेने येणार. पण सगळे वाट बघतायत. आपण बघितलं की इथे आपण ऑनलाईन जसं आतमध्ये दर्शन आहे तशीच व्यवस्थाही केलेली आहे. रात्री 12:20 पूजा सुरू झाली तेव्हापासून हा गर्दीचा ओघ आहे, पण कुठेही तुम्हाला गर्दी दिसत नाही, कारण भाविक येतो आहे, दर्शन घेतो आहे, कळसाचं दर्शन घेतो आहे, पुढे जात आहे. आतमध्ये यथासांग पूजा सुरू आहे. 3:30 महाआरती संपन्न झालेली आहे. आत्ता अभिषेक सुरू आहे आणि काही वेळामध्ये गणेश यागाला प्रारंभ होणार आहे. त्यामुळे हे भाविकांनी आपल्या घरी सुरक्षित राहावं ही भावना या ऑनलाईन दर्शनाच्या माध्यमातून आहे. नक्कीच, तर भाविक हे घरनंच या बाप्पाचं दर्शन घेऊ शकणार आहेत. इथे LED स्क्रीनवरती सुद्धा थेट आतमध्ये पूजा सुरू असताना तुम्हाला पाहता येणार आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला मंदिराकडनं जी काही व्यवस्था करण्यात आली त्यानुसार ऑनलाईन ॲपवरती सुद्धा दर्शन घेणं सहज शक्य होणार आहे. तर दुसरीकडे जर आपण बघितलं तर मंदिराच्या बाहेरूनच अनेक लोक, अनेक भाविक इथे येत आहेत, पूजा करतायत, आतमध्ये त्याचं थेट प्रक्षेपण ते बघू शकतात. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकर सह सुस्मिता भदाणे पाटील, न्यूज 18 लोकमत, मुंबई. तर दुसरीकडे अंगारकी चतुर्थीमुळे पुण्यातील दगडूशेठ गणपतीच्या दर्शनासाठी सुद्धा भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. मंदिर सध्या बंद आहे, त्यामुळे लोक रस्त्यावरच थांबून गणपतीचं दर्शन घेत आहेत. रस्त्यात मध्येच थांबणाऱ्या लोकांमुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय, याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
आज अंगारकी चतुर्थी आहे त्यामुळे आपण पाहू शकतो दगडूशेठ मंदिरासमोर किती गर्दी जमली भाविकांची। अक्षरशः इथे म्हणजे सोशल डिस्टन्सिंग नावालाही नाही, हे वास्तव आहे इथलं। भाविक सगळे आपल्याला माहिती आहे अंगारकीमुळे सगळे भाविक दर्शनासाठी येते, पण मंदिर बंद आहे म्हणून इथं या ट्रान्सपरंट ग्लास मधून सगळे भाविक दर्शन घेत आहेत। अगदी पूजेचं थाळी आणतात व्यवस्थित सगळे। आपल्याला माहिती आहे बाप्पा हा दगडूशेठचा बाप्पा हा नवसाला पावणारा गणपती, म्हणजे बहुतांश भाविक गणेश भक्त हे आपला नवस फेडण्यासाठी येतात की बाप्पासमोर आपलं घराणं मांडण्यासाठी येतात। आपण या भाविकांनाच विचारूया नेमकं कशासाठी कशासाठी आली आज कोरोना आहे। आज अंगारकी चतुर्थी आहे, आम्ही दरवर्षी चतुर्थीला येतो आणि आज तर अंगारकी चतुर्थी असल्यामुळे तर आम्ही आवर्जून येणार। पण मंदिर बंद आहे ना? मंदिर बंद आहे तरी सुद्धा बाहेरून दर्शन करण्यासाठी आलेलो आहे। दर्शन करायचं काय मागितलं बाप्पाकडं? अजून मागायचंय, मागायचं कोरोना लवकर लवकर जाऊ दे हेच मागणार। सगळ्या भाविकांचं म्हणणं हेच आहे कोरोना लवकरात लवकर जाऊ दे, पण हेच भाविक गर्दी करतायत, सोशल डिस्टन्सिंग पाळत नाही। आता काय मागताय बाप्पाकडं? काही नाही, कोरोना पासून लवकर मुक्ती व्हावी एवढंच। सोशल डिस्टन्सिंगचं काय, गर्दीचं काय? पण आता एवढं मास्क नाही तर कसं कोरोना जाणार ना? ते आहे। तुम्ही काय नाही, आज पहिल्यांदा लग्न झाले, पहिल्यांदा चालू लग्न झाले, पहिल्यांदा आले। सोशल डिस्टन्सिंगचं काय? चला लवकर। आपण पाहिलंय सगळ्यात लोकांच्या प्रतिक्रिया किती बोलक्या आहेत, म्हणजे त्यांना बाप्पाचं दर्शन पण घ्यायचं पण सोशल डिस्टन्सचा प्रश्न विचारला तर सरळ टाळतात ते। यामुळं खरं पण हे चित्र फक्त एकट्या दगडूशेठ समोरचं नाही आहे। आता पोलिसांनी गर्दी बऱ्यापैकी आवरलेली आहे, थोडी कमी दिसते, पण तरी हे समोरच्या बघ्यांचं काय करायचं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे। त्यामुळं हे बघे आपले मोबाईलमध्ये शूट करत बसतात ते वाढते, नाहीतर दर्शन नाही। हे बघा, हे गाडीवर येऊन लगेच शूट करून हे जातात, ही सगळी गर्दी आहे। ताई मला सांगा, दर्शन घेतलं जायला हरकत नाही, पण मोबाईल मध्ये किती वेळ तुम्ही शूट करणार? कारण गर्दी होते ना याच्यामुळे, हे तर मान्य आहे का नाही? मी पाहिलंय हे असे भाविक आहेत, मी दर्शन घ्यायला काहीच हरकत नाही पोलिसांची, पण लोक ऐकत नाहीत, इथं मोबाईल मध्ये शूट करत बसतात। त्यामुळे सगळ्या ट्रॅफिकचे अक्षरशः मेन रस्ता आहे चौकातला, बुधवारपेठेतलं आप्पा बळवंत चौकीसमोर इकडं मंडई आहे, त्याच्यामुळे सगळे ट्रॅफिक जाम होते। सगळे रस्ता आपल्या अक्षरशः चिखल आहे त्यात पावसापाने। सर मला सांगा कसं अरेंज करताय, गर्दीचं करायचं काय? आता चालू आहे आमच्या पद्धतीने, आम्ही तर हँडल करत आहे सध्या। पब्लिकांना सांगून पण त्यांना समजत नाही, आणि त्यांना कळतंय बाबा हे रस्ता आहे, आपण रस्त्यावरनं दर्शन न घेतलं न घेतल्यानंतर लोकांना त्रास होतो, तरी त्यांना सोशल डिस्टन्स तर कुठंच पाळत जात नाही, सोशल डिस्टन्स पाळत नाही। कोरोनाच्या नियमाचं काय, निश्चय नावावर कागदावरच येत असं म्हणावं लागेल, तर पब्लिकला कळायला पाहिजे, ते पब्लिकला कळायला पाहिजे। आपल्या पद्धती शासन ज्या पद्धतीने नियम केले त्या पद्धतीने शासन नियम करून घेतो, पण पब्लिक ऐकत नाही आहे, पब्लिक ऐकत नाही। तुम्ही अक्षरशः हातबल दिसतोय मला, चालू आहे सगळ्यांना हाकलतो, पण पब्लिक अजून येतात, हाकलतो परत येतात, दर्शनाला येणं इथपर्यंत ठीक आहे, पण हे बघे बघा मोबाईल मध्ये शूट करतात, त्यांचं काय, त्यांच्यावर तरी कारवाई होणार की नाही? त्यांच्यावर कारवाई करू आपण, काय नियमानुसार असेल ते त्यांना सांगू, त्यांना कसं आता देवाचं दर्शन आले। पण कोरोनामुळे मंदिर बंद आहे, जर इथं शिस्त लावली तर शिस्त कुठे लावताना दिसत नाही, कारण गर्दी आहे, लोक ऐकत नाहीत, शिस्त लावलेली आहे, तर त्यांना एकदा सांगितलं त्याला रांगे जाऊ म्हटलं तर ऐकत नाही, परत परत त्याच ठिकाणी येतात, इथे नाही ते गेल्यानंतर दुसरे नवीन दर्शनाला पब्लिक येतात। अक्षरशः तुम्ही हातबल दिसताय सध्या तरी मला, म्हणजे स्वाभाविक आहे पोलीस बांधव आहेत, तरी पण भाविकांच्या भावना त्यांना समजून घ्याव्या लागतात, शेवटी सध्याचा प्रश्न आहे। पण या गर्दीमुळं हे असं ट्रॅफिक जाम होतंय, त्याला जबाबदार कोण? शेवटी पोलीस म्हणावं तर पोलीस त्यांचं काम करतायत, पण नागरिक ऐकत नाहीत, दर्शन घेऊन जाणं इथपर्यंत ठीक आहे, पण हे मोबाईलवर शूट करणाऱ्या बघ्याच्या गर्दीचं करायचं काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे। बरं, हे चित्र एकट्या दगडूशेठ समोरचं नाही, सिद्धिविनायक असेल, राज्यातली जेवढी काही गणपतीची प्रमुख मंदिरं आहेत ख्यातनाम, त्या सगळ्या मंदिरासमोर आज अंगारकी चतुर्थीनिमित्त हेच चित्र पाहायला मिळतं। व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह चंद्रांत फुंदे, न्यूज 18 लोकमत, पुणे। त्यामुळे भक्तांची भाविकांची श्रद्धा आहे, मान्य आहे, मात्र हे दर्शन घेत असताना कोरोनाच्या नियमांचा विसर पडून देऊ नका, इतकीच विनंती आहे। यासोबतच एक छोटासा ब्रेक आणखी एक घेणार आहोत, मात्र ब्रेकवर जाण्यापूर्वी महत्वाची आठवण ती म्हणजे या सगळ्या महत्वाच्या बातम्यांचे अपडेट्स आपण तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा घेऊ शकता, आणि त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला न्यूज 18 लोकमतच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा।